रोहित शर्मा आणि शुभमन गिलच्या शतकांमुळे धरमशाला कसोटीमध्ये भारतानं इंग्लंड विरुद्ध 255 धावांची आघाडी घेतली आहे. रोहित शर्मा 103 आणि गिलच्या 110 धावा तसंच पड्डीकल 65 आणि सरफराज खान 56 धावांमुळे भारतानं दुसऱ्या दिवसअखेर 8 बाद 473 धावा केल्यात. इंग्लंडच्या बशीरनं 4 तर हॉटलेने 2 फलंदाज बाद केले. ज्या खेळपट्टीवरती 3 बाद 175 वरून सर्व बाद 218 अशी इंग्लंडची घसरगुंडी उडालेली होती त्याच खेळपट्टीवर भारताच्या विकेट्स काढताना इंग्लिश गोलंदाजांना घाम गाळावा लागला. डावखुऱ्या हाटलेला 2 विकेट काढताना 126 तर ऑफ स्पिनर बशीरला 4 विकेट्स काढण्यासाठी 170 धावांचं मोल द्यावं लागलं. आजच्या दुसऱ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा कुलदीप यादव 27 आणि बुमरा 19 धावांवर खेळत होते. या जोडीनं 9 विकेटसाठी 45 धावांची नाबाद भागीदारी रचली आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.